Okay, so good afternoon. I welcome you to our second mentor meeting, right? Within 2 minutes, I will brief you which points we have to discuss or we are going to discuss. The first point is regarding anti-ragging forms. All of you, have you filled up anti-ragging forms? Yes, sir. Yes, sir. Yes, sir. Yes, sir. Okay. So I will ask one by one, right? We'll go according to roll numbers. But before that, let me tell you which points we are going to discuss. See, if you have filled up anti-ragging forms, you may have received a mail from mail ID info@antiragging.info. Have you received that mail? Yes, sir. Okay. Yes, sir. See, so what you have to do, some of you have forwarded the screenshot to me, right? But it is not mandatory. You need not forward me the screenshot. But what you can do, whichever mail you have received, so you have received a mail from info@antiragging.info. So you have to forward that mail to me. So immediately after this mentor meeting, you will forward that email to me. In last meeting, I have shared my mail ID. Right now also you can note down the mail ID. My mail ID is vinod.todkari. If you want, I will write it over here, or I will post my mail ID on our WhatsApp group. See, what I will do, I will post my mail ID on our WhatsApp group. So what you can do, you can forward that mail on my email ID. See, I have forwarded my email address on our WhatsApp group. See, this is my email address, vinod.todkari@vpkbit.org. Right? Is it clear to all of you what you are supposed to do? Yes, sir. Okay. So you have to forward that mail to me. Just do only that thing. I will take care of rest of the things. I will note down your number. I will complete that formality. I will forward the details to Moite madam. Okay. So that was the first point which I wanted to discuss. Second is regarding MahaDPT registration. All of you, have you done MahaDPT registration? Yes, sir. Okay. If you have not done, yes, sir, get it completed within coming 4 to 5 days. Okay. Already we have discussed this in the last meeting. Also, I have forwarded that YouTube video, right, by Sherke sir on our group, right? Okay, so MahaDPT registration is done by almost all of you. Okay, next is regarding exam forms. But regarding exam forms, already we have discussed that which subjects we have to select, right? As far as registration is concerned, just wait for a day, today or tomorrow. Our exam coordinator for first year is Dr. Anil Disle sir. So he will conduct a lecture, he will record a lecture, right? How to fill up exam form, and he will circulate it to you. After observing that video, you should fill the exam form. Is it clear to all of you? Yes, sir. Yes, sir. See, don't do it very urgently unless and until you receive that video. Observe that video carefully, right? Whatever instructions he has given, strictly abide by those instructions. In case if you want, just put a message on our mentor group that sir, some points are not clear to us. So similar to this, I will conduct a mentor meeting, and I will share my screen, right? And I will show you how to fill up the exam forms, right? Which details are to be filled at which particular locations, right? And what exactly is expected in the details. So that we will discuss, right? Today or tomorrow, when this lesser will post the details, when he will post the video, right? After that, we'll complete that formality of exam form. Okay. And last point is regarding earn and learn scheme. So today, Kulkarni madam has posted one PDF on your WhatsApp group of FE1 regarding earn and learn scheme, right? So if you are interested, right? Need not be all of you might be interested. If some are interested,
then they can fill up that form and they can keep the details with them. Okay. And as far as the last point is regarding induction program. So if you have written a report of induction program, keep it with you, right? When we will ask for that report, at that time you have to post that report on our WhatsApp group. Or in case if offline lecture starts, in that case you have to bring that report along with you. See, there was some confusion regarding that report, right? See, so I have discussed with HOD Sajjan Madam, and she said that we had asked students to write day-wise report, but we had asked them to write only one paragraph for one day, right? So if it is a 12 days induction program, so it means that 12 paragraphs should be there, right? 12 paragraphs should be there in the report. So report will be hardly of 2 or 3 pages. Is it clear to all of you? Am I clear? Yes, sir. See, I repeat, for induction program, for one day, you have to write one paragraph. It is not like for one day, I have to write one report of 2 pages, right? For one day, you have to write only one paragraph, that which sessions were there and what you understood from the sessions, right? You have to write it very precisely. You have to write it in brief. Okay, anyway, so these were the points which I wanted to discuss with you, right? I will just narrate it once again. First point was regarding anti-ragging forms. So you have filled up the anti-ragging forms. So after this mentor meeting, you will forward those anti-ragging forms, whichever mail you have received, from the mail address info@antiragging.info. So that mail, you have to forward it to me, right? That is the first point. Second is regarding MahaDBT registration. Already I have told you that you have to do MahaDBT registration at the earliest, right? If you have not done, get it completed at the earliest within this coming 2-3 days. Next is regarding exam forms. Today or tomorrow we are expecting a video, right? Once we get that video, already we have discussed about which subjects are there for division 1. So I will not repeat that, because already in last mentor meeting also I have recorded that meeting as well. This meeting also I am recording, and I will post this link on your mentor group, right? So that in case if some part is not clear to you, again you can go through the same and the things will be more clear to you. And next is regarding earn and learn scheme. If someone of you is interested in earn and learn scheme, see, that scheme is by SPPU, that is Savitribai Phule Pune University. We are affiliated to SPPU. So if someone of you is really interested, right, then you can fill up the form and keep it with you, and you can contact me, right? We'll forward the form to respective head. Till now they have not allotted a head how to collect the forms. They have just asked you to fill up the forms and keep it with you. So these are the details which I wanted to discuss, right? So if you are having any queries, you can ask. Also, I wanted to discuss attendance with you, but what I will do, tomorrow I will post attendance on our mentor group. So all of you can go through your individual attendance and see, as far as attendance is concerned, to avail scholarship as well, your attendance should be at least 75%. Do you know what are the university norms? See, as according to university norms, 75% attendance is mandatory for theory and 100% attendance is mandatory for lab. Okay, fine. So these are the points which I wanted to discuss. Now the session is open to all of you. If you are having any queries, right, you can ask. Sir? Yes. Which activities is included in earn and learn scheme? See, different activities are there, like some skill development programs are there. So if you can coordinate, you are talking about earn and learn scheme, no? Yes, sir. Okay. Now see, some skill development programs are there. From AutoCAD, plenty of softwares are there which are free for the users from Autodesk, right?
as well as many skill development programs are there. So we want student volunteers for that skill development program. And this time we have decided that whatever students enroll for this skill development program, we will absorb them in that skill development program. So they will be working as coordinators for skill development program. Also, there are some things like Coursera, NPTEL. So we want some student coordinators for those kind of activities. So we will involve you in those kind of activities. So that along with working, there will be development. There will be upgradation of your skills as well as knowledge. That is what we expect. Swapnali, to some extent, is it clear to you? Yes, is my voice clear? Hello? Yes, sir. Okay. Sir, sometimes your voice is breaking. Okay, I think Swapnali, you are having a network issue because your voice is also breaking. Please let me know because see, there are issues, some issues with this, but I think the strength is there. Internet strength is there. Yes, Swapnali, now can you hear me clearly? Yes, sir. Okay. So I will repeat. Have you understood what I tried to explain? Yes, sir. See, I will repeat. Some skill development programs are there. Some softwares are there. So we conduct some sessions for the students. Right? Faculties conduct some sessions for the students. So for conducting those sessions, we need some student volunteers, right? To communicate the message, right? Or maybe installation of some of the softwares on some of the computers, PCs, right? So you will be involved in that kind of stuff. So you'll be involved in that kind of work so that there will be upgradation in your skills as well. So along with earn and learn, as this earn and learn is for engineering graduates, so we expect that some upgradation should be there. That work has to be professional. Or whatever MOOCs platform is there, Coursera, edX, NPTEL, will utilize the student volunteers for that as well. Coursera, MOOCs, NPTEL चे प्रोग्राम्स आहेत ते कंडक्ट करण्यासाठी सुद्धा आम्ही काही स्टुडंट व्हॉलंटियर्सची मदत घेणार आहोत आणि ते स्टुडंट व्हॉलंटियर्स जे असतील ते अर्न अँड लर्न मधून आम्ही घेणार आहोत. येस, इफ यू आर हॅविंग एनी क्वेरी प्लीज बी ओपन. इफ यू वॉन्ट आय विल स्टॉप रेकॉर्डिंग. द रेकॉर्डिंग वॉज जस्ट फॉर द स्टुडंट. इफ एनी स्टुडंट इज ॲबसेंट वी कॅन सेंड इट टू हिम. So if you want, just tell me, I will stop the recording, right? And if you are comfortable, you can discuss. Both ways will do. Sir, exam form kadhi bharayche? Exam form ji last date 10 January hai. The last date for exam form is 10th January without late fees. With late fees, the date vegli aste. With super late fees, the date vegli aste. But we will take care that you will fill exam form before 8th of January. 2 days before we get the procedure done. Yes, Om, is it clear to you? 10th is the last date for filling up exam form. Yes, sir. Okay. महत्वाची एक गोष्ट मी सांगतो तुम्हाला एक्झाम फॉर्म साठी. एक्झाम फॉर्मचा जो फोन नंबर असेल तो शक्यतो असं सिम घ्या की जे तुम्ही 4 वर्ष चेंज करणार नाहीये. कारण जर कोविडचं प्रमाण वाढलं तर बऱ्याच वेळा एक्झाम ऑनलाईन असते आणि ऑनलाईन एक्झामला जे पासवर्ड असतात ते तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर येतात आणि हा रजिस्टर्ड मोबाईल नंबर चेंज करायला पुढे खूप अडचणी येतात. त्यामुळे आता तुम्ही असं करा की एक सिम असं फायनल करून ठेवा की ज्या सिमला तुमच्या इथे रेंज आहे जे सिम तुम्ही चेंज करणार नाहीये, राईट? आणि हे लक्षात ठेवा की एकदा ते तो नंबर दिला ना 4 वर्ष तो नंबर चेंज करायचा नाही.
यस वरत सर अर्न एंड लर्न स्कीम ते सेकंड डोज सर्टिफिकेट मागतात मग त्यासाठी काय करायचं कारण फर्स्ट डोज झाला सेकंड डोज चं सर्टिफिकेट ते मागतात तिथं ओके ओके नाही सध्या हे बघा सध्या कसं आहे आता तुमच्या फर्स्ट इयरला बऱ्याच जणांचा 18 कम्प्लीट नसल्यामुळे फर्स्ट डोस पण बऱ्याच जणांचा झालेला नाहीये तर तिथे मेन्शन करा की ओनली फर्स्ट डोस इज कम्प्लीटेड किंवा डोसेज झालेला नाहीये तर ते तुमचं वॅक्सिनेशनचे जे काही डिटेल्स असतील ऍक्च्युअल ते तिथे फिलअप करा सेकंड डोसचं सर्टिफिकेट का मागतायत ते तर फिजिकल मोडमध्ये जर त्यांना कंडक्ट करायचे असेल समजा इथे आता एसीटीबी आपलं फिजिकल मोडमध्ये चालू आहे आणि एफी फक्त आपलं ऑनलाईन मोडमध्ये चालू आहे जर त्यांना इथे येऊन कंडक्ट करायचे असतील ते कोर्सेस स्किल डेव्हलपमेंट प्रोग्राम्स त्यांना जे व्हॉलेंटियर्स लागणार आहेत ते इथे फिजिकली प्रेझेंट असणारे लागणार आहेत किंवा लायब्ररीमध्ये काही असेल समजा काम त्यासाठी त्यांनी दोन डोस कम्प्लीट झाल्याचं सर्टिफिकेट मागितले पण त्यात तुम्ही तिथे मेन्शन करा तुमचे जे काही डिटेल्स असतील वॅक्सिनेशन डिटेल्स मेन्शन इट व्हेरी क्लिअरली अँड ऑनेस्टली व्हॉट एव्हर मे बी देअर इवन इफ यू आर नॉट टेकन एनी डोसेज मेन्शन दॅट माय 18 एज इज नॉट कम्प्लीटेड दॅट्स वाय आय एम नॉट इलिजिबल फॉर वॅक्सिनेशन येस सिद्धांत हा सर ते ते अर्न लर्न साठी जे आपल्याला सबमिट करायचे डॉक्युमेंट ते उद्या लास्ट डेट आहे त्याची तर मग ती वाढू शकते पोस्टपोन होऊ शकते का ती पोस्टपोन शक्यतो होणार नाही कारण ही कॉलेज लेवलच आहे आपण इथे वर्कआउट करून वरती युनिव्हर्सिटीला नाव कम्युनिकेट करतो पोस्टपोन त्यामुळे तसं होण्याचं काही कारण नाही शक्यतो जर इंटरेस्टेड जे कोणी असतील त्यांनी आजच ते फॉर्म्स भरून रेडी ठेवा आणि त्याच्यानंतर आपण मग ते कोऑर्डिनेट करूयात मग ते कॉलेजमध्ये तिथे जाऊनच सबमिट करायचे का नाही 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 त्याची आवश्यकता नाही मी ते वर्कआउट करेन मी त्यांना सांगेन ते फोटो काढून तुम्ही तुम्ही ते फॉर्मची प्रिंटआउट काढा त्याचे डिटेल्स फिलअप करा ठीक आहे किंवा शक्य झालं तर पीडीएफला वर्डमध्ये कन्वर्ट करा त्याच्यामध्ये मग तुम्ही एडिट करा त्या गोष्टी तुमचं नेम असेल बाकीचे डिटेल्स असतील ते सगळे डिटेल्स त्याच्यामध्ये मेन्शन करा आणि प्रिंटआउट काढून त्याच्यावर साईन काढून ते स्कॅन करून पीडीएफ रेडी ठेवा ओके चालतं ओके थँक्यू ओके ओके येस पियुष सर मी इंटरव्ह्यू फॉर्म भरला पण मला ईमेलच आला नाही प्लीज परत विचारू तुझा प्रश्न मी इंटरव्ह्यू फॉर्म फिल केलाय पण मला ईमेल मिळू नाही अजून ओके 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 एक काम कर पियुष तुझ्याकडे भोईटे मॅडमचा नंबर आहे का हा व्हॉट्सअप ग्रुप वर ना घे नसेल तर मी आपल्या मेंटर ग्रुप वर टाकतो भोईटे मॅडमचा नंबर ठीक आहे भोईटे मॅडमना कॉन्टॅक्ट कर त्या सांगतील कसं वर्कआउट करता येईल कारण मला जे डिटेल्स भरायचे त्यात तुमचा एक नंबर आहे रजिस्ट्रेशन नंबर तो भरायचा आणि बाकीचे डिटेल्स भरायचे आणि मग तो फॉरवर्ड करायचा ओके तुला मेल आला नाही सर तुझ्या तो रजिस्ट्रेशन नंबर पण नसेल ना त्याच्यामध्ये मला बर ठीक आहे चालेल हरकत नाही एकदा भोईटे मॅडमना फोन करून घे ठीक आहे ओके आणि काही डिफिकल्टी आली तर मला फोन कर येस ओम सर अर्न आणि लर्न साठी अप्लाय कसं करायचं काही नाही फक्त तो फॉर्म फिलअप करायचा फॉर्म आहे का तुमच्याकडे तो ग्रुप वरती सेंड केलाय मॅडम हा एफी वन च्या ग्रुप वरती आहे तुम्हाला हवा असेल तर मी आपल्या मेंटर ग्रुप वर पण टाकतो मला वाटतं तो मराठीत आहे आणि सगळं मराठीत इन्फॉर्मेशन भरायची आहे ना फक्त प्रिंट करून घ्यायचा तो फॉर्म तो प्रिंटआउट घ्या सरळ प्रिंटआउट मध्ये ते तुम्ही पेनने ती इन्फॉर्मेशन फिलअप करा साईन करा आणि फोटो काढून हे करून पाठवा पीडीएफ मध्ये कन्वर्ट करून पाठवा मला आणि जे डॉक्युमेंट जोडायला सांगितलेत कॉपी त्या कॉपी फक्त स्कॅन करा की त्याच्या पीडीएफ कॉपीज असतीलच ना तुमच्याकडे हो आहेत मग त्याला स्टेपल करायचे का त्या फॉर्मला त्या कॉपी स्टेपल नाही फिजिकल मोडमध्ये तुम्हाला जर सबमिट करायचं असेल माझ्याकडे तुम्ही जर इथेच असाल जवळपास आणि सबमिट करायचं असेल तर फिजिकल मोडमध्ये तुम्ही सबमिट करू शकता पण आपलं फर्स्ट इयर ऑनलाईन मोडमध्ये चालू आहे आणि बरेच जण लांब राहत असतील सरळ काय करा ते सरळ एक स्कॅन करायचं एकत्र कॅम्प स्कॅनर ऍप आहे तुमच्याकडे हा आणि जरी नसेल समजा तर काय करायचं व्यवस्थित फक्त ब्लर्ड इमेज नाही आली पाहिजे क्लिअर इमेज आली पाहिजे असा व्यवस्थित फोटो काढायचा एकानंतर एक ते पेस्ट करत जायचं आणि सेव्ह एज पीडीएफ म्हणायचं किंवा चार पाच पीडीएफ जरी असतील तरी मर्ज पीडीएफ म्हणून एक ऍप आहे
मर्ज पीडीएफ मध्ये ते मर्ज होऊन जातात पीडीएफ. ओके सर. आणि त्यातून तुम्हाला काही डिफिकल्टी आली तर मला व्हॉट्सअप करा, मला सांगा फक्त ते मर्ज करायचं, मी तुम्हाला ऑनलाईन दाखवतो एकदा, म्हणजे तुम्हाला ते क्लिअर होऊन जाईल. एक सिंगल डॉक्युमेंट पाठवायचं फक्त तुमच्या नावाचं, म्हणजे हे वेगवेगळं नाही पाठवायचं, फॉर्म वेगळं आणि डॉक्युमेंट स्कॅन केलेले वेगळं असं नाही, तुमच्या ह्याचं एकच असलं पाहिजे. म्हणजे फॉर एक्झाम्पल ओम भारती असेल तर मला ते ह्याच नंबरने सेव्ह केलेलं असलं पाहिजे, ते हे तुमचं जे पीडीएफ असेल ते अशीच पाहिजे, 1126 ओम भारती. क्लिअर आहे सर. फॉर्म कधीपर्यंत जमा करायचा तो? येस. फॉर्म कधीपर्यंत जमा करायचा तो फिलअप करून? तुमच्या पैकीच कोणी ते सांगितलं ना उद्या संध्याकाळपर्यंत लास्ट डेट आहे म्हणून, त्याच्यात तसं काही मेन्शन केलंय का त्या मेसेज मध्ये व्हॉट्सअपच्या? हो सर, ते 5 तारखेपर्यंत. बर बर बर. त्याचे जे कॉर्डिनेटर बोराडे सर म्हणून ते मेकॅनिकलचेच आहेत, इथे माझ्या जवळच बसतात, मी त्यांना जाऊन विचारून येतो कि लास्ट डेट काय आहे, आणि तसं मी तुम्हाला मेंटर ग्रुप वर आपल्या कम्युनिकेट करतो. ठीक आहे सर, मग आता सांगा, मग मी उद्यापर्यंत फॉर्म भरून तुमच्याकडे देईल. नाही पण तुम्ही आजच भरून रेडी ठेवा. ठीक आहे, उद्या तर आहेच आहे, उद्या भरून दिलं तरी चालेल, पण तुम्ही ऍट द अर्लिएस्ट तो भरून रेडी ठेवा आणि आपल्या मेंटर ग्रुप वर पोस्ट केला, किंवा तुम्हाला पर्सनली मला पोस्ट करायचं असेल तुम्ही पर्सनली पोस्ट करू शकता. ओके. आणि व्हॉट्सअप नाही समजा केलं, तुम्हाला मेल करायचं असेल तुम्ही मेल केला तरी चालेल, तुमच्याकडे मेल आय डी आहेच आहे माझा. बोथ वेज विल डू, व्हॉट एव्हर यू आर कम्फर्टेबल विथ. इफ यू वॉन्ट यू कॅन व्हॉट्सअप राईट ऑन माय पर्सनल आय डी ऑर अवर मेंटर ग्रुप. मेंटर ग्रुपवर केलं तर बरं राहील, कारण ते सगळं मग एका ठिकाणी राहतं, पर्सनल तर कसं होतं ते पुढे मागे होतं. किंवा बेस्ट वे सांगू काय, तुम्हाला मेलशी कम्फर्टेबल कॉम्पॅटेबल आहात सगळे जण? येस सर. मेलचा फायदा असा होतो की फ्युचरमध्ये जरी आपल्याला परत कधी ते डॉक्युमेंट हवं असेल तरी आपल्याला ते वर्कआउट करता येतं, आणि मेलमध्ये नेहमी सब्जेक्ट लिहिताना अगदी व्यवस्थित सब्जेक्ट लिहायचा. सब्जेक्ट कसा लिहायचा? अर्न अँड स्कीम, अर्न अँड लर्न स्कीम ऍप्लिकेशन 1127 _ स्वप्नाली भोई. सो यू हॅव टू राईट इट लाईक दिस राईट. म्हणजे काय होतं की परत कधी जरी मला शोधायचं असेल की अर्न अँड लर्नचा, समजा ओम भारतीचा मला शोधायचा आहे एक्झाम, हा अर्न अँड लर्नचा फॉर्म, मी फक्त सब्जेक्टमध्ये सर्च जर केलं मेलमध्ये 1126 ओम भारती अर्न अँड लर्न, तो लगेच वर्कआउट होऊन जाईल. So if you all are comfortable with email, I will recommend you that you should prefer email. ठीक आहे? ओके सर. काम करा सगळ्यांनी, ईमेलच करा. ओके सर. ज्यांना अर्न अँड लर्नचं हे करायचं असेल त्यांनी ईमेलच करा, आणि ह्याचं तर मी तुम्हाला सांगितलंच की अँटी रॅगिंगचा कंपल्सरी ईमेलच करायचा तो. ओके. एनिथिंग एल्स दॅट यू वॉन्ट टू आस्क, यू वॉन्ट टू डिस्कस? सर, एक्झाम फॉर्म कसं भरायचं एक बार सांगा परत. एक्झाम फॉर्मचे मी सब्जेक्ट सांगितले होते. एक्झाम फॉर्म मध्ये सगळ्यात महत्वाचं काय सांगतो तुम्हाला? मदर्स नेम. बरेच जण मदर्स नेम ते पूर्ण नाव लिहितात. एकदा ते पूर्ण नाव लिहिलं की तुमच्या मार्कलिस्टवर आठही सेमिस्टरला ते पूर्ण नाव येतं. ठीक आहे. मेल आय डी, मेल आपला कॉलेजचा ईमेल तुम्हाला मिळाल्यानंतरच तो एक्झाम फॉर्म भरायचा. किंवा मेल असा पाहिजे की तो 4 वर्ष तुमचा चालू पाहिजे. फोन नंबर असा पाहिजे की तो 4 वर्ष चालू पाहिजे. डिटेल्स, तुमच्या 12वीच्या मार्कलिस्टवर जसं नाव आहे तसंच नाव असलं पाहिजे. तर मी बऱ्याच जणांचं, मी ऍडमिशन कमिटीमध्ये पण होतो, तर बऱ्याच जणांच्या नावामध्ये हे होते, म्हणजे काही जणांचं नाव विनोद चंद्रकांत तोडकरी होतं, काही जणांचं तोडकरी विनोद चंद्रकांत होतं. तुमचं शक्यतो आपलं जे स्टँडर्ड मेथड आहे, सरनेम, फर्स्ट नेम, फादर्स नेम, किंवा तुमच्या 12th मार्कलिस्टवर जे आहे एक कॉमन असलं पाहिजे, लक्षात घ्या. 12th मार्कलिस्ट असेल, तुमची 10th मार्कलिस्ट असेल आणि ग्रॅज्युएशनच्या मार्कलिस्ट असेल, कमीत कमी ग्रॅज्युएशनच्या 8 मार्कलिस्टवरती तुमचं नाव जे आहे ते एकाच फॉर्मॅटमध्ये असलं पाहिजे. आपण बऱ्याच वेळा म्हणतो की विनोद चंद्रकांत तोडकरी काय आणि तोडकरी विनोद चंद्रकांत काय, वन अँड द सेम, पण असं होत नाही. ते जेव्हा ते नाव सर्चिंगला टाकतात तेव्हा ते नाव एका सिंगल फॉर्मॅटमध्ये असणं अपेक्षित असतं. आणि परत सरनेम, हा ठीक आहे, परत स्पेलिंग्स, तुमचे स्पेलिंग्स अगदी व्यवस्थित बघायचे. आपल्याला वाटतं व्हीच्या जागी डब्ल्यू लिहिलं म्हणून काय फरक पडतो, आयच्या जागी डबल ई लिहिलं म्हणून काय फरक पडतो, बऱ्याच ठिकाणी त्याच्यामुळे अडचणी येतात.
तुम्ही जर कधी परत फॉरेनला जाणार असाल एम एस करण्यासाठी वगैरे, आणि त्याच्या जेव्हा आपण ट्रान्सक्रिप्ट तयार करतो तेव्हा ह्या गोष्टी फार इम्पॉर्टंट रोल प्ले करतात. त्यामुळे स्पेलिंग मध्ये मिस्टेक करायची नाही नावामध्ये. ठीक आहे, फोन नंबर असेल तो 4 वर्ष चालू राहिला पाहिजे. जर ऑनलाईन एक्झाम असेल तर फोन नंबर ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. तुमचा पासवर्ड जर मिस झाला, काही नेटला प्रॉब्लेम असेल, राईट, काही गोष्टी चेंज करायच्या असतील, तुम्हाला एडिट करायचं असेल, तर त्यासाठी फोन नंबर लागतो. ते सगळे पासवर्ड जे येतात, राईट, ओटीपी येतात, ते सगळे तुमच्या रजिस्टर्ड फोन नंबरवर येतात. त्यामुळे रजिस्टर्ड मोबाईल नंबर शुड बी देअर विथ यू फॉर ऍटलिस्ट 4 इयर्स. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट सब्जेक्ट सिलेक्शन. सब्जेक्ट सिलेक्शन तुम्हाला मी सांगितलं होतं की फिजिक्स आणि केमिस्ट्रीमध्ये तुम्हाला फिजिक्स आहे, किंवा आपण बाकीच्या पण गोष्टी डिस्कस केल्या होत्या. एसएमई हा सब्जेक्ट सगळ्यांना आहे, राईट, M1 हा सब्जेक्ट सर्वांना आहे. 5 सब्जेक्ट आणि वर्कशॉपचं टर्मवर्क, ह्या गोष्टी आपल्याला टिक करायच्या. आपण एक्झाम फॉर्मसाठी काय करूयात की एकदा सरांची व्हिडिओ लिंक आली की नाही की तो व्हिडिओ पहा तुम्ही, आणि त्याच्यानंतर आपण एक सॅम्पल फॉर्म मी तुम्हाला इथे भरून दाखवतो. तुमच्यापैकीच एखाद्याचा फॉर्म आपण इथून भरूयात, सो दॅट देर विल नॉट बी एनी अम्बिग्विटी, देर शुड नॉट बी एनी कन्फ्युजन. As far as things like exam form are concerned, it should be 100% correct. You should not make even a single mistake. Okay, fine. Anything else that you want to ask? That you want to ask, you want to discuss? बरं ठीक आहे, मी काय करतो, मी रेकॉर्डिंग स्टॉप करतो आणि एकेकाला पर्सनली विचारतो की तुमचं महाडीबीटीचं रजिस्ट्रेशनचं काय स्टेटस आहे, किंवा ह्याचं अँटी रॅगिंगचा फॉर्म भरला ना सगळ्यांनी? येस सर. सो वी जस्ट स्टॉप रेकॉर्डिंग अँड आय विल आस्क यू वन बाय वन.